Hello friends, in this session we are going to learn a very interesting and motivational story, and its name is His First Flight, and the story is written by Liam O'Flaherty. This is the story of a young bird that was afraid to fly for the first time. He was thinking that his wings will not support him. He was punished by his mother by keeping him hungry, and her trick made a positive impact on the bird, and he took his first flight. Isn't it interesting? Friends, our parents also sometimes punish us, and that time we feel angry, but their intention is always to correct our mistakes, to correct our behavior. And in order to imbibe or inculcate good habits among their children or child, parents sometimes punish us. And that time we have to consider the intention of the parents as well. So friends, let's begin the story. The young seagull was alone on his ledge. His two brothers and his sister had already flown away the day before. He had been afraid to fly with them. Somehow, when he had taken a little run forward to the brink of the ledge and attempted to flap his wings, he became afraid. The great expanse of the sea stretched down beneath, and it was such a long way down, miles down, he felt certain that his wings would never support him. So he bent his head and ran away back to the little hole under the ledge where he slept at night. Friends, now we'll see the detail about the passage. The young seagull was alone on his ledge. What is a ledge? A ledge means a narrow horizontal shelf projecting from a wall or a cliff. म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये कडा असं म्हणतो. तर द यंग सीगल वॉज देअर अँड इट वॉज अलोन. अँड वेअर वॉज ही? ही वॉज ऑन हिज लेज. लेज म्हणजे त्या कड्यावर तो होता. His two brothers and his sister had already flown away. So he had how many brothers? Two brothers. And how many sisters? Yes, one sister. So his two brothers and his sister had already flown away the day before. And he had been afraid to fly with them. पण हा जो पक्षी असतो, हा जो यंग सीगल आहे, याला मात्र अफ्रेड मीन्स ही फियर, म्हणजे त्याला उडण्याची भीती वाटत असते. सो सम हाऊ वेन ही हॅड टेकन अ लिटिल रन फॉरवर्ड टू द ब्रिंक ऑफ द लेज अँड अटेम्प्टेड टू फ्लॅप हिज विंग्स, ही बिकेम अफ्रेड. What happened? Somehow, म्हणजे कसंही असलं तरी त्याने, when he had taken little run forward to the brink of the ledge. आता इथे brink of the ledge means what? The edge of the steep place. म्हणजे त्या कड्याच्या काठावर जेव्हा तो आला, ब्रिंकवर जेव्हा तो आला, लेजच्या ब्रिंकवर. So what happened? And he attempted to flap his wings. And that time he attempted, त्याने प्रयत्न केला to flap his wings. त्याने त्याचे पंख जे आहेत तर ते फ्लॅप करण्याचा प्रयत्न केला. And that time he became afraid. आणि पुन्हा तो घाबरला. The great expanse of the sea stretched down beneath, and it was such a long way down, miles down. आणि खाली काय झालेलं? अ ग्रेट एक्सपान्स ऑफ द सी स्ट्रेच डाऊन बिनीथ. आणि
खूप असा महाकाय असा समुद्र जो होता स्ट्रेच डाऊन बिनीत, तो पसरलेला होता. बिनीत मीन्स अंडर, म्हणजे खाली. तर तिथे खाली अथांग असा समुद्र पसरला होता. अँड इट वॉज सच अ लॉंग वे डाऊन, माइल्स डाऊन, आणि खूप लांबवर दूरवर तो पसरला होता. ही फेल्ट सर्टिन दॅट हिज विंग्ज वूड नेवर सपोर्ट हिम, आणि त्याला खात्री होती की त्याचे विंग जे आहेत ते त्याला सपोर्ट करणार नाहीत. बघा, युद्धावर जाण्या अगोदरच शस्त्र त्याग करणं असा त्याचा साधारणतः अर्थ होतो. ही फेल्ट सर्टेन दॅट हिज विंग्ज वूड नेवर सपोर्ट हिम, माझे पंख मला सपोर्ट करणार नाहीत अशी त्याला भीती होती. सो ही बेंट हिज हेड अँड रॅन अवे बॅक टू द लिटिल होल अंडर द लेज वेअर ही स्लेप्ट ॲट नाईट. सो ही बेंट हिज हेड, त्याने काय केलं, त्याचं जे डोकं आहे ते खाली केलं. अँड रॅन अवे बॅक टू द लिटिल होल अंडर द लेज वेअर ही स्लेप्ट ॲट नाईट, आणि त्या लेजमध्ये जाऊन तिथे तो पुन्हा जाऊन तो झोपला. बघा, आत्ता त्याची उडण्याची इच्छा नाही. त्याचं भाऊ, दोन भाऊ आणि बहीण हे ऑलरेडी, दे हॅड ऑलरेडी फ्लोन अवे. आता हे वाक्य जरा थोडंसं अंडरलाईन करा बरं का. हिज टू ब्रदर्स अँड हिज सिस्टर हॅड ऑलरेडी फ्लोन अवे द डे बिफोर. नाऊ आयडेंटिफाय द टेन्स, कोणता काळ आहे बरं या वाक्यामध्ये. आता काळ ओळखण्यासाठी किंवा टेन्स ओळखण्यासाठी सर्वप्रथम आपण व्हर्ब फ्रेज जी आहे तिला अंडरलाईन करायची. तर इथे हॅड फ्लोन ही व्हर्ब फ्रेज आहे. तर हॅड आणि त्याच्यानंतर जेव्हा पास्ट पार्टिसिपल येतं त्यावेळेस तो जो काळ असतो तो आहे परफेक्ट पास्ट टेन्स. कोणता आहे? पूर्ण भूतकाळ, म्हणजे त्याला आपण परफेक्ट पास्ट टेन्स असं म्हणतो. अशी एक्झाम्पल्स आपल्याला पुढे भरपूर पाहायला मिळतील. तर इथे आपला कोणता टेन्स आहे? येस, एक्झॅक्टली परफेक्ट पास्ट टेन्स, म्हणजे पूर्ण भूतकाळ. ही हॅड बीन अफ्रेड टू फ्लाय विथ देम. नो फ्रेंड्स, इन दिस सेंटेन्स यू हॅव टू अंडरलाईन द इन्फिनिटिव्ह. इन्फिनिटिव्ह हा असा व्हर्ब फ्रेज असते किंवा असे शब्द असतात की ज्या व्हर्बला टू लागलेलं असतं. सो या वाक्यामध्ये कोणतं इन्फिनिटिव्ह आहे? विल यू आयडेंटिफाय इट? येस, ही हॅड अफ्रेड टू फ्लाय विथ देम. टू फ्लाय याला अंडरलाईन करायचं आहे कारण ते आहे इन्फिनिटिव्ह. म्हणजे युजली टू नंतर येणाऱ्या जे कोणतं क्रियापद येतं त्याला कोणत्याही पद्धतीचं प्रत्यय लागत नाही, ते मूळ रूपात तिथे लिहिलं जातं. सो दॅट इज व्हॉट एक्सपेक्टेड हियर. नेक्स्ट सेंटेन्स विल सी. ही फेल्ट सर्टन दॅट हिज विंग्ज वूड नेवर सपोर्ट हिम. आता आयडेंटिफाय द क्लॉज. ही फेल्ट सर्टन दॅट हिज विंग्ज वूड नेवर सपोर्ट हिम. आता यामध्ये वाक्य म्हटलं तर त्याच्यामध्ये मेन क्लॉज असतो आणि सबॉर्डिनेट क्लॉज असतो. सो यू हॅव टू आयडेंटिफाय विच इज द मेन क्लॉज अँड विच इज द सबॉर्डिनेट क्लॉज. आता मेन क्लॉज म्हणजे मुख्य वाक्य जे आहे ते. तर या वाक्यामध्ये ही फेल्ट सर्टेन हे इट इज अ मेन क्लॉज, आणि दॅटपासून पुढे असणारं दॅट हिज विंग्ज वूड नेवर सपोर्ट हिम इट्स अ सबॉर्डिनेट क्लॉज. इथे याच्यामध्ये मी तुम्हाला काही आन्सर्सला सपोर्ट केला, पण याच्यानंतर येणारे जे काही क्लॉजेस असतील, मेन क्लॉजेस असतील किंवा सबॉर्डिनेट क्लॉज असतील, तर ते मात्र तुम्हाला आयडेंटिफाय करावं लागेल. त्यालाच आपण या सबॉर्डिनेट क्लॉजला इथेच हे दॅटपासून सुरू होणार आहे त्याला नाउन क्लॉज असंही आपण म्हणतो. सो फ्रेंड्स, इन दिस सेशन वी हॅव सीन पास्ट परफेक्ट टेन्स, देन अंडरलाईन द इन्फिनिटिव्ह अँड आयडेंटिफाय द क्लॉज. विल कंटिन्यू द डिस्कशन अबाउट हिज फर्स्ट फ्लाईट इन द नेक्स्ट व्हिडिओ.
So keep watching our educational videos. Thank you.